हाय फ्रेंड्स, मी दीक्षू आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर। तर आज आपण बघणार आहोत अळूवडी कशी बनवायची। तर चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात। तर फ्रेंड्स, इथे आता मी हे पान धुवून घेतलेलं आहे आणि सुक्या कपड्याने पुसून सुद्धा घेतलेलं आहे। आता इथे तुम्ही देठाकडचा भाग सुरीने सुद्धा काढू शकता किंवा अशा पद्धतीने लाटणे फिरवून सुद्धा या जाड शिऱ्यांना तुम्ही दाबून घेऊ शकता, जेणेकरून अळूवड्यांचा जेव्हा आपण रोल करू तेव्हा अळूवड्यांचा रोल हा व्यवस्थित बनला जातो। तर अशाच पद्धतीने मी ह्या सर्व पानांना तयार करून घेते। तर इथे आता मी बेसन घेतलेलं आहे आणि जेवढी आपली पानं आहेत तेवढ्याच पानाच्या अंदाजाने आपण बेसन घेणार आहोत। तर इथे मी बेसन घेतलेलं आहे आणि आता आपण यामध्ये 1 चमचा हळद, 2 चमचे आपण लाल तिखट टाकणार आहोत, त्यानंतर 2 चमचे मीठ। तर आता यामध्ये मी कोकम पाणी घालते। कोकम पाणी घातल्याने काय होतं, अळूवडी जेव्हा आपण खातो त्यानंतर आपल्याला घशाला खाज सुटते। तर कोकम पाणी घातल्याने आपल्या घशाला ती खाज सुटणार नाही। आणि आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून थोडंसं जाड पेस्ट ठेवायची आहे याची, एकदम ही पातळ करायची नाही आहे। तर अशा पद्धतीने मी पूर्ण पेस्ट तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते। तर इथे तुम्ही बघू शकता मी एकदम स्मूथ पेस्ट तयार केलेली आहे आणि आता यामध्ये मी सफेद तीळ टाकते। तुम्हाला हवे असतील तर तुम्ही टाका। हे बघा, हे असं आपल्याला पहिलंच मोठं पान घ्यायचं आहे, त्यानंतर याला आपण कोकम पाणी लावून घ्यायचं आहे। हलक्या हाताने लावून घ्यायचं, एकदम जास्त लावू नका। तर इथे तुम्ही बघू शकता जे आपण बॅटर तयार केलं होतं पानासाठी ते आपण हे असं लावून घ्यायचं आहे सर्व ठिकाणी। तर हे बघा, तुम्ही बघू शकता सेम प्रोसिजर आपल्याला करायची आहे। पान घ्यायचं आहे, पानाला कोकमचं पाणी लावायचं आहे आणि पुन्हा बॅटर लावायचं आहे। असे आपण हे 5 पानांचं करणार आहोत। तर हे मी सर्व करून घेते आणि रोल कसा बनवायचा तो दाखवते। हे बघा, इथे तुम्ही बघू शकता जी आपली खालची साईड होती ती मी फोल्ड मारली आहे आणि त्याच्यावरती आपण हे बॅटर लावणार आहोत। त्यानंतर आपल्याला एक साईड इथून फोल्ड मारायची आहे। पुन्हा आपल्याला जे आपण बेसनचं बॅटर केलं होतं ते लावून घेणार आहोत। तसंच आपल्याला त्याच्या बाजूची जी साईड आहे तीही फोल्ड मारायची आहे। हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही फोल्ड मारा। पुन्हा आपल्याला त्यावरती सुद्धा बॅटर लावून घ्यायचं आहे। आता आपल्याला खालून रोल करत यायचं आहे, पण रोल करताना सुद्धा एक रोल झाल्यानंतर आपल्याला बेसनचं जे बॅटर आपण केलं आहे ते लावायचं आहे। पुन्हा एक रोल करायचा आहे, पुन्हा बॅटर लावायचं आहे। अशा पद्धतीने मी पूर्ण सर्व करून घेते आणि तुम्हाला दाखवते। तर इथे आता मी टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं। आता यावरती मी अळूवड्या ठेवते। अळूवड्यांना आपल्याला चांगलं उकडवायचं आहे, तर त्यासाठी मी यावरती एकदम पॅक असं ताट ठेवणार आहे, जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही। तर अशा पद्धतीने मी हे ताट पूर्ण ठेवलेलं आहे व्यवस्थित। तर याला आपल्याला 20 ते 25 मिनिटं असंच ठेवायचं आहे। इथे आता आपल्या अळूवड्या चांगल्या शिजल्या आहेत, तुम्ही बघू शकता। तर आता आपण अळूवड्यांना कापून घेऊया। आता आपण यांना कापून घेऊया। तर आता आपल्याला हे पातळ असे कापून घ्यायचे आहेत। सर्व अळूवड्यांना पीठ लागलेलं आहे व्यवस्थित आणि जाळीदार सुद्धा झाले आहेत। मी दुसरं सुद्धा दाखवते तुम्हाला। इथेही तुम्ही बघू शकता, ह्या सुद्धा अळूवडीला व्यवस्थित असं पीठ लागलेलं आहे आणि जाळीदार सुद्धा झालेली आहे। तर चला तर मग आता आपण यांना तेलात तळायला घेऊया।
तर एक साईडला मी पॅन तापत ठेवला होता आणि पॅन चांगला तापला आहे. तर आता यामध्ये मी तेल घालून घेते आणि आता आपण एक एक अळूवडी यामध्ये सोडून घेऊया. आता या अळूवड्यांना दोन्ही साईडने भाजून घ्यायचं आहे. तर जर पहिली साईड भाजली मग आपण ही दुसरी साईड भाजून घेणार आहोत. तर ही मी पहिली साईड भाजायला ठेवली आहे. एक साईड भाजली की आपण ही पलटी करून दुसरी साईड भाजून घेणार आहोत. तर इथे माझी एक साईड भाजली होती तर मी दुसरी साईड भाजून घेते. सर्व अळूवड्या आता माझ्या बनवून झालेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकतात अळूवडी मस्त अशी जाळीदार झालेली आहे. तुम्हाला जर माझी अळूवड्यांची रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि सोबतच जर माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.